हे पहा, तुम्ही पाहू शकता ही देवीचे सर्व गावचे गावकरी लोक आहेत आणि इथे देवीच्या ठिकाणी नारळ फोडत आहेत सर्वजण महिला. तुम्ही आमचा कॉल उचलती नाही बरं का. ते आपण आता आपल्या कामाचं नंतर बोलू. पण कॉल माझं तब्येत कामाचंच आहे, पण कॉल उचलती नाही कामाचं. नाही मी ते घरी ठेवलेला होता मोबाईल, तर घरी नव्हते. हो येईल तब्येत बरी नव्हती. चल गाडी हे पहा गाव आहे आमचं. हे कांदाचं शेत आहे बरं का. हे बघा असा कांदा येतो. तिकडे विहीर आहे, इथे पण कांदाची शेती आहे. तिकडे काकड्याची शेती आहे. माझ्यासाठी थांबल्या. लहान मुले पहा कसे चालले देवीच्या इथे, किती खुश आहेत ते. नारळ फोडायला चालले आहे. ही मकाची, हे पहा हे मकाचं शेती आहे इथे. हे पहा ही मका पावसाळ्यापर्यंत येईल. भुट्टे बोलतात मग हिंदीमध्ये. या महिला चाललेल्या आहे देवीच्या दर्शनास. हे पहा आमच्या सिन्नर तालुक्यातील आगसखिंड गावाची यात्रा. हे इथं आमच्या काशाईच्या देवाचे देवस्थान आहे. या ना इकडे.